सुबह 9 बजे। निके मेल्या उठ 9 वाजल्या कसलं झोपत राहतं मेल्या। या 5 मिनिटं थांब ना। मेल्याची रोजचीच नाटकं असतात। उठ आधी तेव्हा लोकांच्या बरोबर ढोर शिरला। हेल्या ढोरांच्या पण ना। सुबह 9:30 बजे, सुबह 11 बजे, दोपहर 12:30 बजे, दोपहर 1:15 बजे, दोपहर 3:30 बजे। दुपारची लकनी काय जत्रेत दिलेला होता हिरव्या केसवाला काय सेम पोपट दिसत होता। काय रे मला काय करतास? काय नाही पकडणे मारतो। सायंकाळी 5 रे मेल्या खय चाललो? सड्या रेंज साठी। बिग बॉस मध्ये मोबाईल नसता। बिग बॉस आहे का? बिग बॉस मॅड झालंस काय? बाजू गो।